मित्रांनो, आपल्या देशात एक ग्रंथ आहे, फार सुंदर ग्रंथ आहे. तो प्रत्येकाने आपल्या ग्रंथालयात किंवा आपल्या छोट्याशा घरामध्ये जे पुस्तकाचं जे कपाट आहे, त्या प्रत्येकाच्या कपाटामध्ये तो ग्रंथ पाहिजे. असा तो सर्वोत्कृष्ट आणि सर्वांच्या उपयोगी पडणारा, सर्वांचे हक्क सांगणारा, सर्वांना माणूस म्हणून बघणारा असा एक ग्रंथ आहे आणि त्या ग्रंथाचं नाव आहे भारतीय संविधान. आणि ह्या संविधानाने सर्वांना समान हक्क दिलेले आहेत. गुलामगिरी नाकारलेली आहे. सर्वांना पशुत्वातून मनुष्यत्वाकडे जाण्याचा मार्ग हा ह्या संविधानाने सांगितलेला आहे. आणि तो जोपर्यंत आपण हा वाचत नाही तोपर्यंत आपण आपले हक्क जाणणार नाही. आणि हक्क जाणणार नाही म्हणजे आपण प्रश्न विचारणार नाही. त्यामुळे हा ग्रंथ प्रत्येकाने घ्यावा आणि वाचावा.